लय गरम होतं इकडे मला. सून वारा घालतो. तू सांग ना. हे कशी दिसते इकडे इकडे. ही आपली नाही. उंच आमचा मोदक हा बघा. नमस्ते. आज मी तुम्हाला दिल दाखवते कुठे आहे ती. आता मी वरच्या रूम बसून व्हिडिओ स्टार्ट केला. मध्ये आलोय. ही बघा हवेवर कुठे उन्हात बसली आहे. होय दिलो. वरती आलेली आहे, गॅलरीत बसली आहे बघा. कशी बसली ना. कशी बसली तू. तू उन्हात बसली आहे. उन्हात बसायला आली माझी बाबू. माझी बाबू उन्हात बसायला आली. बघते कशी. आणि आमचे मॅडम आलेले आहेत, काजल मॅडम आलेले आहेत. साडी नेसून दे. तुला साडी नेसते आज. हा मस्त छान. चल साडी नेसवते तुला. साडीचा कलर बघ कसला आहे. कलर वा वा मस्त वा. आहे. आणि सिल्क हा सिल्क आहे एकदम. नरम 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 आहे. चला आज जाऊ घातलेली स्टेडियम वाटणार पण नाही. है ना. हा. अरे वा. साडी सर्वात फास्ट किती सेकंड मध्ये किती मिनिटात घालू शकतात मम्मी. 5 मिनिटं 10 मिनिटं तर लागतातच साडी आता नेसायला. फक्त आता बघा. आता साडी बघा कशी नेसायची. हे बघा काजल रेडी झालेली आहे. कशी वाटते काजल एकदम बघा. मस्त रेडी झाली. अरे वा येल्लो साडी मध्ये छान झाली रेडी. आता मेकअप. आता मेकअप करणार ती. चला. आता ती मेकअप करू दे. आम्ही तोपर्यंत तयारी करायला जातो आते आणि मी. तेव्हा आते तिथे बसली आहे. आताचा पण मेकअप करूया का. आतेचा पण मेकअप करूया. करूया का. करूया नाही का? करूया. तिच्या काय ती जरा सांगते क्रीम चोलते की झालं तिचं. ते सीसी क्रीम लावते आणि झालं ना. झालं हे लावते ती. झालं. ते परवा लावलेलं तसंच ना फटाफट. नेकलेस घाल, बांगड्या घाल. हा मी ये खाली. 3-5 मिनिटात होतं मेकअप. ते विचारतात कोणती सीसी क्रीम लावली होती. लास्ट व्हिडिओ मध्ये विचारलं होतं कोणती लावायची का सीसी क्रीम. आपल्या स्किनला जे सूट होतो तो. इथे तू रेडी हो. आणि आमची दिल बघा काय करतो. फॅन लावतो. दिलो नवीन जागा झोपायची. दाखव समोर काजल. आणि कानातले. बस. आता इथे मी काजलची एनर्जी टेस्ट करूया किती आहे काय एनर्जी. पूर्ण जोर घे आणि प्रेस कर. प्रेस झालं. नाही छान आहे एनर्जी. छान आहे काजलमध्ये. मी करू. करू. 3 मोदक बनवायचे. चारी. आता कसं करा मोदक करायचे होते. चल अंतरवारी दिला. आता इथे पीठ केनवते ती. म्हणजे काय? पीठ केनवायचं बोलतात गावाला. अच्छा. हा, पीठ आपण शिजवतो ना उकडतो त्याला ते पीठ केनवायचं असं बोलतात. आता ती पीठ केनवते त्याच्यासाठी पाणी ठेवलंय आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता मी बोलणार नाही पुढे. आता तू बोलायचं. आता तुम्हाला बोलूक लागत. हा आता तू बोल. आता मी त्याच्यात अर्धा चमचा एक ग्लास पाणी ठेवलाय. अर्धा चमचा मीठ टाकलाय सोनू मधला. सोनू मधला मीठ टाकलं. आता ते पाणी उकळायला पाहिजे. पाणी उकळल्यावर आपण बोलू. तू सांग ना. पहिलं विचारा आमच्या सोनूला मोदक आवडतात का. आवडतात. अरे सोनू आणि मोनू. आता पाणी उकळलंय त्याच्यामध्ये मी पीठ हे करते. ढवळते केनवते. पीठ केनवते. ही अशी आपल्या गावची भाषा आहे. केनवते. बरोबर. आता हे केनवून झालंय माझं पीठ. ते मी आता परातीमध्ये ओतते आहे. ते नंतर मी थंड झाल्यावर मळणार. आता याच्यानंतर काय काय करायचं आपल्याला. आता हे सारण बनवायचं आहे. आता ती कशी बनवते बघूया आपण. पद्धत बघायची एकेकाची. बरोबर आहे. मोदक असतात सर्वांचे एकच असतात मोदक. मोदकाचं साहित्य पण तेच असतं. बरोबर. पण एक बनवण्याची पद्धत असते ती वेगळी. आता ती स्पर्धेमध्ये एवढी जिंकली आहे म्हटल्यावर तिचे पण मोदक वेगळे असतील ना. बरोबर आहे. कसं बनवतात काय बनवतात ते पण बघूया आपण. एक चमचा तूप टाकते. तूप टाकलं आपण. तुपामध्ये आपल्याला खोबरा गुळ टाकते. गुळ आणि खोबरा मिक्स मिक्स करून भाजून घ्यायचे आपल्याला. आणि कितपत भाजायचे आपल्याला. गुळ ते
विरगळेपर्यंत. पूर्ण ते आतमध्ये सारण कसं बनतो तसं बनेपर्यंत ना. साडी छान वाटते ना अशी छान काजल. वाटते. हा एक पोज म्हणजे एक लुक. या साडीमध्ये दुसरा कर. या साडीमध्ये दुसरा लुक दे. दुसरा. हा अरे वा, हा दुसरा लुक. हा दुसरा झाला. तिसरा लुक. पूजा बिजा करताना असा घेतात. हो आता घेतला होता ना तसा घेतात. हे कशी दिसते इकडे इकडे. ही आपली नाही. नाही ना छान वाटते काजल. हा हात खाली ठेव. हा पण ही आपली पद्धत नाही आहे. नाही तरी पण छान. काहीतरी पद्धत नसली तरी बोलतात ना आपल्या इंडियामध्ये किती वेगळे ट्रेडिशन्स आहेत. हा थर्ड लुक. अरे वा. आणि आहे का फोर्थ लुक फिफ्थ लुक आहे अजून काय. वारा खालते आम्ही. मला गाडी मला गरम होतोय. लय गरम होतं इकडे मला. सून वारा घालते. एवढी सेवा चालू आहे. लय घाम येतोय ना. हा हा हा. मी पण वाट बघत होती कधी माझा घाम मग असा घाम मला पण येतोय वाटतं. येतोय. मला पण येतोय वाटतं. हा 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 हा. एवढा थंड पदर. थंड बर्फात होती साडी. बर्फ आहे बर्फामध्ये साडी आहे. आमच्याकडे वॉर्डरोब मध्ये जागा नाही ना, मी फ्रीज मध्ये ठेवतो साड्या. वा वा क्या बात आहे. आज तर मोदक जास्तच गोड होणार आहे मम्मी. जास्तच गोड होणार आहे. तर वेलची थंड पावडर वारा टाकते. लागलाय. आता त्याच्यामध्ये वेलची टाकते. आता आते कुठे गेली म्हणाल तर आते पीठ मळते आहे. हे बघा इकडे काम चालू मित्रमंडळ. आता सारण झालेलं आहे. गॅस बंद करते. आता जर काजलने एवढी छान साडी घातलेलीच आहे ते इंस्टाग्रामसाठी आम्ही आता पोस्ट करणार आहोत. पण मी जरा शर्ट बदली करतो, जरा वेगळं घालतो काहीतरी है ना. मॅचिंग येल्लोच घालतो. तुझा येल्लो आहे ना तो घाल. बोट बघ तिचं. हे पहिला बोट असं मध्ये टाकायचं आणि हे 2 मोठा अंगठा आणि हे बोट असं आहे असं आवडायचं. दाबायचं. ती ट्रेनिंग चालू आहे काजलची आणि काजलने पहिला मोदक बनवलेला शाबास. हा आहे. हा असं बरोबर व्हेरी गुड. बरोबर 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 आहे. बरोबर ताई हे बघ बरोबर. नंतर हे बघ ते झाल्याच्या नंतर हे बघ असं हे मिठीत नाही यायचं त्यांचं असं. असे आपण सर्व मोदक करून घेणार आहोत ना. हा हळूहळू शिकली की शिके. मग हा घे येणार आता जरी कसे येडेवाकडे गेले नंतर आणि हे बघा असे मोदक झाले पाहिजे बरोबर ना. हा हे आत्याचे मिनी मोदक. येईल तुला आता येईल हळूहळू इथे येणार. बघा मोदक रेडी आहेत गव्हाच्या पिठाची माझी बनवली trick पाहिजे. आहे. आणि इथे पण मोदक रेडी झालेले आहेत. असे असे. हे कोणतं हे ते देवाला जास्त पावतील. करील ती नंतर केल्याशिवाय राहणार आहे. तुम्हाला लाजवील ती. हा करायला लागल्यावर ना आम्हाला पहिले कुठे यायचे कुठे येत होते हो. आता बघूनच असं एकामेकाचं आम्ही करायचं. झालाय काय बोलली. तुमचा आमचा मोदक हा बघा. याला काय झालं. हा झोपेला मोदक झोपतोय. दुपार झाली ना झोप आली याला. आणि हा पडला वाटतं. गणपतीला फार आवडला. हा स्पेशल मोदक डिझाईन. डायरेक्ट शिरून खातील. सोपं पडेल खायला एकदम. नाही 3 प्रकारचे मोदक झाले. 3 प्रकारचे वेगवेगळे मोदक झालेले आहेत. म्हणजे 21 मोदक 21 प्रकारे. आणि हा मोदक बघा. का वाकडा. अरे वाकडा हा काजल. ट्राय फर्स्ट टाइम होतं काजल हे. हो. अरे वा. शिकेल ती शिकता शिकेल. ते बघ ना ते बघ मोदक घेऊन. आणि इथे बघा सर्व मोदक झालेले आहेत. हा. आता आपल्याला फक्त उकडायचे आहेत ना. हा. चला जाऊया किचन मध्ये. हा. तोपर्यंत काजल आणि मी मम्मी पोजिंग करतो शिजेपर्यंत. हा, कर. हा आत्तेचे पण फोटो काढूया चांगले मॉडेल पोज. हा ते काढूया का काजल. आणि असं त्या हॅलो भांड्यावर माय नेम इज पाणी सुजी. तापतंय ना त्याच्यात पाणी अजून हवंय काय बघ. ऐकलंस का. आता काजलला त्या दिवशी तर मम्मी तुला डान्स शिकवला होता ना. नाही नाचते ना, नाचते. थांब आता बघा. हा, घे. असं हा, घे. इकडे जरा इकडे फिरा इकडे फिरा. हा, जा उभी राहा माझे पाय आहे तिकडे. बाहेरची पाहिजे डान्स. माझे पाय पुढे ठीक आहे रेडी. तेव्हा पहिला पाच बघ कसं दिसतं. घे ठीक आहे स्टार्ट. तेव्हा हात असं तोच करतो मला पण नाही जमत. हा, घे. हे पहिला कमर अशी इकडे इकडे ना. त्या साईडला इकडे कमर कमर. काय हा. अशी. हा. हा.
इकडे इकडे या साईडला इंस्टाग्रामच्या रील्स वर बघितलं. हॅलो मॅन कसं रीलची वाट लावायला हवी त्यावर. चपाती डाळ चपाती डाळ. आता आम्ही भाकरी डाळ भाकरी डाळ अशी अशी दाखव. इकडे इकडे आते दाखवले रे, आतेला दाखवायला सांग. आते तुम्ही आहे त्या आते दाखव, आते भाकरी डाळ दाखव. अरे अरे परफेक्ट परफेक्ट. काजल बाजूला कर. काजल उठ. आते बरोबर बघ, आते बघ असंच पण नाही. आते भाकरी डाळ बस ना कंटिन्यू. आता इथे बघा आपले मोदक शिजलेले आहेत आणि गॅस आत्ताच बंद केलेला आहे. जरा परत ते मुरू दे आतमध्ये, वाफ लागू दे. आता आपण बाहेर जाऊया जेवायला. मेथीची भाजी आणि टाकल्याची भाजी. काळी भाजी. काजल एक काजल ती टाकल्याची भाजी खा. ती रान भाजी असते ना आपल्या गावात आपल्याला मिळते ना अशी. सर्व खायचं आता हेल्दी हेल्दी. कडू बिडू नाही लागत, एकदम मस्त लागते. काय काय आपल्या ताटात बघूया. मुगाची भाजी, टाकल्याची भाजी, मेथीची भाजी, भात, चपाती, वरण. मॅक्सीवाले पप्पू काय? पप्पू मॅक्सीवाले त्याला थोड्या टायमाने ये बोल. लाईनी येतात ना जास्त ते. घाल घाल. मावाच होता तो. काजू आता बदाम. आम्ही जरा फोटोशूट घेतो. कॅमेरा पण रेडी आहे. कोणती रेडी. चटई नको काढू, वाट लागली चटई. हा चटई काढूया. हल्ली नको. तर इथे आमची पोजिंग झालेली आहे. काजल कशी वाटली पोजिंग? गुगल मध्ये बघता बघता जे गुगल मध्ये बघून जे पोजेस होते त्याला किती वेळ लागले? खूप वेळ लागला. आणि आपण नॅचरली दिले ते लगेच झालं. ते मोदक पण आपल्याला झालेले आहेत. आता आपण मोदक टेस्ट करूया. देवाला दाखवलेले आहेत आम्ही आणि आता आम्ही खातोय. चला इथे आपले मोदक एकदम रेडी आहेत. टेस्ट एकदम मस्त छान झाले आणि डिझाईन पण छान आली आहे. तर असे मोदक तुम्ही पण बनवा आणि असे सण साजरे पण करा आणि आमच्यासोबत पण असेच राहा तुम्ही सर्वांनी. आणि व्हिडिओ कसा एंड करायचा असं काजल? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवा. बेलची घंटी वाजवा. बेलची घंटी वाजवा.